नमस्कार। आज आपण इयत्ता सातवी या इयत्तेतील विज्ञान विषयातील एक घटक बघतोय, वनस्पती त्यांची रचना व कार्य। आपल्याला माहिती आहे की वनस्पतीचे अवयव आपण या अगोदर शिकलो आहे। वनस्पतीचे पाच अवयव आहेत, जसं की मूळ, खोड, पान, फूल आणि फळ। या वनस्पतीचे पाच अवयव आहेत, या प्रत्येक अवयवाची रचना कशी आहे आणि प्रत्येक अवयवाचं कार्य कसं चालतं ते आज आपण पाहणार आहोत। आता सर्वात सुरुवातीला आपण बोलतोय मूळ। तुम्हाला माहिती आहे की एखादं बी आपण जमिनीत लावलं, म्हणजे जमीन आहे, तर या बीला हे खाली मूळ होतं आणि वर हा कोंब। हे बी लावले, बी जमिनीत लावल्यानंतर याने खाली मूळ होतं आणि हा कोंब होतो। हा हे जे खाली मूळ आले याला आदी मूळ म्हणतात आणि हा कोंब जवळ सुटतो याला अंकुर म्हणतात, याला अंकुर म्हणतात आणि याला आदी मूळ म्हणतात। या मुळाचे दोन प्रकार आहेत, एक प्रकार आहे सोटमूळ आहे आणि एक प्रकार आहे तंतुमूळ। तर सोटमूळ हा जो प्रकार आहे त्याचा आपण पहिल्यांदा अभ्यास करू। इथे मी तुम्हाला आकृती काढून दाखवते, ही जमीन आहे आणि या जमिनीच्या खाली जे मूळ आहे त्याची ही आकृती। इथे मला वरपासून एक मूळ कसं खाली होत असतो, हे जे सगळ्यात मोठं आहे याला आपण प्राथमिक मूळ म्हणतो, याला काय म्हणतो प्राथमिक। ह्या प्राथमिक मुळाला नंतर मग अशी उपमूळ होत जाते, अशी उपमूळ होत जाते। ही जी दुय्यम मूळ आहे याला आपण उपमूळ म्हणतो। ही जी उपमूळ आहे याला असे छोटे छोटे केसासाठी अगदी छोटी मुळं फुटतात, ही जी आहे त्याला आपण मूल रोग असं म्हणतो। आता हे मुळ आहे ना याची खाली अशी वाढ होत असते आणि खाली वाढ होताना त्याला इजा होऊ नये म्हणून त्याच्यावर अशी टोपी तयार होते पांढऱ्या रंगाची, त्याला मूल टोपी असं म्हणतात। आणि या मुळाचा अगर आहे तो आहे म्हणून याला मुलाखत म्हणतात। आपण याची आकृती बघितली आणि आकृतीची माहिती घेतली, हे आहे सोटमूळ। मग या मुळाचा दुसरा प्रकार आहे तंतुमूळ। मुळाचा दुसरा प्रकार काय, तंतुमूळ। तंतुमुळामध्ये सोटमुळासारखा प्रकार नसतो। उदाहरणार्थ ही कांद्याचा कांदा आहे असा पकडा, हा कांदा पण असा जमिनीमध्ये लावला की त्याला अशी तिथूनच सगळी मुलं उभारतात, ह्याला तंतुमूळ म्हणतात। तुम्ही एखादं भाताचं रोग जर उपटलं तर त्याला अशा टाईपचं मूळ येत नाही, तर त्याला ही छोटी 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 मूळ असतात, याला काय म्हणायचं तंतुमूळ। तर आज आपण काय शिकलो, मुळांचे दोन प्रकार, एक सोटमूळ आणि एक तंतु। मका, ज्वारी, बाजरी याची जी झाडं असतात ना त्याच्या जमिनीखाली अशी मूळ असतात, ही तंतुमूळ आहे। पण जमिनीच्या वर सुद्धा त्याला अशी मुळं फुटतात। उसाला, ऊस, मका, ज्वारी याची टाटा सुद्धा होत आहे, याला आगंतुक मुळं म्हणतात। आगंतुक मुळं काही धावती मुळं असतात, उदाहरणार्थ समजा वेलवरती आपण घेतो काळा भोपळा आहे, तर काळा भोपळा एका ठिकाणी आपण लावला त्याचा वेल असा वाढत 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 जातो आणि जिथे शक्य आहे तिथे त्याला मुळं फुटतात। जिथे जर जमीन मिळाली तिथे जमिनीमध्ये मुळं जातात, त्याचा आधार घेतात आणि पुढे। अशा तऱ्हेने वनस्पतीच्या अवयव आहे त्यातला एक भाग मूळ, त्याची रचना आपण बघितली। त्याचं कार्य काय आहे, मुळात क्षार आणि पाणी शोषून घेतात आणि वरचे जे भाग आहेत जसं खोड आहे, पान आहे, फूल आहे, फळ आहे त्याला पुरवतात। त्यामुळे जमिनीचं क्षार आणि पाणी शोषून घेणं एक काम आहे। दुसरं काम आहे ही मुळं झाडाला आधार देतात, अशी अशी जमिनीत पसरलेली असल्यामुळे तेवढी उंच झाडं अशी असली तर ते झाड पडत नाही, मुळांमुळे झाडाला आधार मिळतो। जमिनीचं क्षार आणि पाषाण शोषून घेणं आणि वर पुरवणं आणि झाडाला आधार द्यायचं, अशा दोन प्रकारचे कामं मूळ करतात। वनस्पतीची रचना आणि कार्य याच्यामध्ये आता आपण खोड बघणार। इथे मी आकृती काढली खोडाची, इथून समजा वर एक खोड सुरू झालं, हा
हा जो भाग याला पेड म्हणतो, पेड हे दुसरं पेड, आणि दोन पेरांमध्ये जे अंतर आहे त्याला कांडे म्हणतो, म्हणजे या पेरापासून या पेरापर्यंत याला कांडे म्हणायचं, या पेरापासून या पेरापर्यंत याला कांडे म्हणायचं. आता जिथे कांड संपत तिथे नवीन फूट होते, झाड वाढत असतं, याला मुकुल म्हणायचं. काय म्हणायचं? मुकुल. आणि हे हा अग्र आहे, तो वाढणार टोक आहे. जसा हा मुकुल आहे, हा मुकुल जसा वाढत जाईल तशी थांबी वाढत जाते आणि पुढे पाने येतात. तर हा जो सगळा भाग आहे झाडाचा, वनस्पतीचा, त्याला वनस्पतीच्या अवयवांमध्ये आपण खोड म्हणतो. जे आपण खोड या अवयवाची रचना कशा त्याचा अभ्यास केला, आता त्याचं कार्य काय त्या म्हणतो. मग अशा मी बघितलं की इथे मूळ असतं जमिनीखाली, हे मूळ क्षार आणि पाणी शोषून घेतं, खोड ते शोषलेलं क्षार आणि पाणी वर नेऊन पानांना, फुलांना, फळांना पुरवतं. मुळाने शोषलेले क्षार, पाणी, जीवनसत्व, अन्नद्रव्ये खोडामार्फत पानांना, फुलांना आणि फळांना पुरवलं जातं. वनस्पतीची रचना आणि कार्य याच्यामध्ये आपण आता वनस्पतीचे पान हा विषय पाहणार आहोत. आपणासमोर काही पानांचे चित्र मी काढले, अजून काढणार आहे, पण आधी पानाची रचना समजून घेऊ. हे पान आहे आपल्यासमोर, या पानामध्ये हे जे टोक आहे पानाचं, याला पर्णाद्रव असे, अग्र म्हणजे टोक, पर्णाद्रव पानाचे टोक, ही जी कडा आहे पानाची याला पर्णधारा असं म्हणतात. पर्णधारा. या पानाला शिरा असतात अशा आली वर, त्याला शिर म्हणायचं. आणि मुख्य शिर असते पानाच्या मधून जाणारे, याला मध्यशिर असं म्हणतात. हा पानाचा देठ असतो, देठ. पानाच्या मागाशी छोटी छोटी पानं असतात, त्याला उपपर्ण म्हणायचं. आणि त्याच्या खाली असं त्याला पर्णतल असं म्हणायचं. तर एखादं पान आहे त्याचे हे भाग झाले, पर्णाग्र, पर्णधारा, शिर, महाशिर, उपपर्ण, हे उपपर्ण, हा देठ आणि पर्ण तळ. आता पानाचे दोन प्रकार आहेत. एक आहे इकडे साधे पान आणि दुसरा प्रकार आहे संयुक्त. आता साधं पान म्हणजे आपण नेहमी पानं बघतो, हे साधं पान आहे. हे साधं पान आहे. आणि संयुक्त पान असं असतं, म्हणजे आवळ्याचं पान, चिंचेचं पान, गुलाबाचं पान, सगळं गुलाबाचं पान असं असेल. हे संयुक्त पान, हे आहे साधं पान आणि हे आहे संयुक्त पानाचे दोन प्रकार पडतात. हे दंतेरी आणि हे खंडित पान. हे सलग पान आहे, जसं आंब्याचं पान आहे, फणसाचं पान आहे, केळीचं पान आहे, त्याला सलग पान म्हणायचं. हे दंतेरी पान आहे, जसं जास्वंदीचं पान आहे, गुलाबाचं पान आहे, त्याला असे दाते असतात ना, असे दाते दाते दाते. जास्वंदीचं पान, गुलाबाचं पान, शेवंतीचं पान, हे दंतेरी पान आहे. आणि हे खंडित पान आहे. काही शोची झाडं आपण आणतो बघा, त्याची पाने खंडित, खंडित पान असतं. तर सलग, दंतेरी आणि खंडित असेही पानाचे काही प्रकार आहेत. वनस्पतीची रचना आणि कार्य यामध्ये आपण आता फूल या अवयवाची रचना आणि त्याचं कार्य बघणार आहोत. तुमच्यासमोर मी जास्वंदीच्या फुलाचा उभारचे
जास्वंदीचं फूल घेतलं आणि ते असं व्यवस्थित कापलं तर विभाजित कसं असेल तो मी इथे दाखवलं आहे. याच्यामध्ये काही रचना त्याची स्पष्टपणे आपल्याला समजू शकते. इथे बघा या जास्वंदीच्या पाकळ्या आहेत, इथून मधून असं एक तुरा जातो आणि वडे दिसते आधी काही त्याच्या प्रत्येक भागाला कांद्याचा पॅटर्न बघूया. हा जवळ 1, 2, 3, 4, 5 किंमतचा मोठा भाग दिसतो, याला कुक्षी म्हणतात. आणि तो ज्याने धरून ठेवला आहे त्या बँडाला कुक्षी भ्रंत असेल. याच्या खाली या केसांसारखा भाग आहे, त्याला परत पिवळे पिवळे असे छोटे छोटे टिक्के असतात, याला पराग कोश समजतो. आणि तो ज्याने धरून ठेवला त्याला वृंत म्हणतो. आपण त्याला पापळ्या म्हणतो. जास्वंदीच्या वेगवेगळ्या रंगाच्या असतात, लाल असतात, पिवळ्या असतात, पांढऱ्या असतात, गुलाबी असतात. तर ज्यामुळे आपल्याला रंग समजतो त्याला दलपुंज म्हणतो, किंवा आपण त्याला पाकळ्या म्हणतो. त्याच्या पाकळ्या या भाषेत त्याला दलपुंज म्हणतो. आता दलपुंज इथे गुलाबाच्या पाकळ्याचा हा हिरव्या रंगाचा असे छोट्या पाकळ्याचा होतो, याला दोन असे छोटे हिरव्या रंगाचा पाकळ्याचा त्याला निदलपुंज म्हणतो. याच्या आतमध्ये हा असा फुगीर भाग असतो जे अंडाशय आहे. आणि हा जो हिरव्या रंगाचा फुगीर भाग असतो देठापासून गुलाब म्हणतो, याला पुष्पाधार म्हणतो. पुष्पाधार आणि हा आहे फुलाचा देह. तर त्याप्रमाणे आपण कुक्षी बघितली, तर कुक्षी गुंत बघितला, परागकोश गुंत बघितला, दलपुंज बघितला, निगलपुंज समजलं आपल्याला, हे अंडाशय समजलं, पुष्पाधार आणि देह. अशाच प्रकारे फुलाची रचना असते. या फुलाचं काम असं आहे की कुक्षय हा स्त्री बिजाणण्याचा आहे आणि परागकोश आहे त्या पुरुष बिजाणण्या. मग स्त्री पुरुष आणि पुरुष विजंड यांच्या संयोगातून पुढे फळाची निर्मिती होते. आता याच्यासाठी कीटक आकर्षित असणं गरजेचं आहे. हे लहान लहान कीटक आहे ते याच्याकडे येतात, त्याचा मध खातात, त्यातले पुंगे सर स्त्रीचे सर एकत्र आणतात. तर ह्या कीटकांना आकर्षित करण्यासाठी म्हणून या दलपुंजाचे वेगवेगळे रंग असतात आणि त्यामुळे मग कुक्षी आणि परागकोशाच्या मदतीने एखाद्या फुलाचं फळामध्ये रूपांतर. रचना आणि कार्य म्हणजे आपला शेवटचा वनस्पतीचा आवरण आहे फळे. आपल्याला माहिती आहे फळे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसं की आंबा आहे, काजू आहे, द्राक्ष आहे, काकडी आहे, नारळ आहे, वांगी आहे, आंबा आहे, काजू आहे, द्राक्ष आहे, भोपळा आहे, काकडी आहे, नारळ आहे, वांगे आहे, ही सगळी फळं आहे. या फळाचं वैशिष्ट्य असेल की फळ आपण मोडलं की फळामध्ये बी असतात. त्याच्यामध्ये शेंग आहे, फळ आपण मोडलं की त्या फळामध्ये काय असते बी असते. आधी या फळाचा उपयोग आपल्याला अन्न म्हणून होतो आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं आपण खातो, अन्न म्हणून फळांचा उपयोग होतो. आणि दुसरं बीज निर्मिती, जर फळांपासून होते व फळांपासून जी बीज निर्मिती ते बी लावून आपण नवीन झाड तयार करतो, म्हणजे पुनरुत्पादन जे वनस्पतीचं आहे त्याच्यासाठी मूळ बी जे लागतं ते बी या फळांपासून तयार. वनस्पतीची रचना व कार्यामध्ये मूळ, खोड, पान, फूल आणि फळ यांची माहिती घेतली. मुळाचे दोन प्रकार होते, स्फोटमुळे आणि तंतुमुळे. आणि झाडांना आधार देणे आणि जमिनीतील क्षार व पाणी शोषून वनस्पतीला पुरवणे हे काम खोडाचं होतं, मुळाचं होतं. खोड, पान, फूल, फळे या खोडावर येतात आणि मुळातून आलेलं पाणी आणि क्षार शोषून वनस्पतीच्या इतर भागांना पुरवणे हे काम खोड करतं. पान हे प्रकाश संश्लेषणची क्रिया आहे. पानामध्ये हरित द्रव्य असतं
ते हरितद्रव्य आणि सूर्यप्रकाश यांच्या मदतीने प्रकाश अंशाने क्रिया करून झाडाला अन्न पुरवणे हे काम पान करतं. कोण कीटकांना आकर्षित करतं आणि फुलामध्ये स्नेहकर आणि कुंतेसर आहेत त्यांच्या मदतीने फळ निर्माण करणे हे काम पुढंच असतं. आणि फळ फळामुळे बीज निर्मिती होते आणि बीजापासून नवीन झाड तयार होते म्हणजे पुनरुत्पादन काम होतं. आज आपल्या पाठामध्ये वनस्पतीची रचना व कार्य यांचा अभ्यास केला.